आज आपण जाणार आहोत भिवगडावरती आणि आपल्या सोबत आहेत जयदीप दादा, परत दिनेश दादा सोबत आहेत. चला. मुंबई पुण्याहून एका दिवसात करता येण्यासारखा एकदम सोपा किल्ला म्हणजे भिवगड उर्फ भीमगड. कर्जत जवळील वदब व गौर कामात गावामागे छोट्याशा टेकडीजवळ हा किल्ला आहे. ढाकला जाण्याचा मार्ग वदब गावातून आहे. या मार्गावरून भिवगडाच्या खिंडीत पोहोचल्यावर उजव्या बाजूला वाट ढाकला जाते तर डाव्या बाजूची वाट भिवगडावर जाते. भिवगड हा फारच छोटा किल्ला असल्यामुळे ढाकला जाताना वाटेवर वाकडी करून पाहता येते. ज्यांना फक्त भिवगडच पाहायचा आहे त्यांनी पावसाळ्यात जावे, म्हणजे छोटेखानी किल्ला पाहून वदब गावाकडे असलेला धबधबाही पाहता येतो. गडावरती आपण आता पोहोचलेलो आहोत आणि आपण खोदीव पायऱ्यावरून वरून चढून आलेलो आहोत आणि आता 5 मिनिटाची विश्रांती आपण घेणार आहोत. आता आपण पाहूया गडावरती काय काय पाहण्याची ठिकाणे आहेत. गौर कामात गावातून किल्ल्यावर चढाई करताना कातळात खोदलेल्या पायऱ्या लागतात. ह्या किल्ल्यावर प्राचीन तत्व सिद्ध करता येतात. या पायऱ्यांवर असलेल्या एका खोदीव गुहा लागते. गडावरची तटबंदी, बुरुज, प्रवेशद्वार अस्तित्वात नाही. गडावर 2 पाण्याची खातला टोकी खोदलेली टाकी आहेत. त्यातील पाणी पिण्यास योग्य आहे, परंतु ते जानेवारी-फेब्रुवारीपर्यंत उपलब्ध असते. गडावर एका भिंतीचेही काही अवशेष आहेत. गड पाहण्यासाठी साधारणतः 30 मिनिटं लागतात. आपण आलो आहोत आता किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर. हा समोरचा डोंगर दिसतो तो हा आहे ढाकबाई किल्ला. भिवगडावरती एक छोटीशी देवडी आहे आणि ती साधारण एक माणूस 2 माणसं तरी राहू शकतात. एवढी अशी छोटी अशी ही देवडी आहे. पहा तुम्ही.